सध्या हस्तबहरातील डाळिंब बागातील फळं सनबर्नमुळे काळी पडत आहेत, त्यामुळे फळांना चकाकी राहत नाही. तसंच दरही चांगला मिळत असल्याने शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. आज आपण सनबर्नपासून डाळिंबांचं कसं रक्षण करावं याविषयी जाणून घेऊया बाबासाहेब गोरे यांच्याकडून. जे काही फळं आपल्या उन्हामध्ये येतात त्याच्यासाठी आपण साधा इंग्लिशचा जो पेपर येतो तो पेपर डायरेक्ट लावू शकतो, त्याला स्टेपल करू शकतो. किंवा ज्या काही बॅग मिळतात तर ही जी बॅग आहे ही बॅग जर आपण घेतली आणि या फळांना अशी घालून दिली आणि फक्त स्टेपलर घ्यायचं आणि त्या स्टेपलरने आपल्याला एक ठिकाणी त्याला पिनिंग करून टाकायचं, तर ही जी बॅग आहे ही बॅग त्याला सनबर्नपासून पण प्रोटेक्शन देणार आहे. प्लस याच्यावरती समजा पाकुळी येते ती अंडी घालते आणि अंडी घातल्यानंतर जी फळ पोखरणारी अळी तयार होते तर तिचा पण प्रॉब्लेम कमी होणार आहे. तसेच जर समजा तुमचा माल हा मृग नक्षत्रानंतर येत असेल तर एक पतंग येतो आणि तो पतंग पण त्याच्यामध्ये रस शोषणारा पतंग सोंड खुपसतो आणि त्याच्यातनं ते फळ खराब होत राहतं. ही जी बॅग आहे ही बॅग जी आपल्याला मिळते ती साधारणतः हिची मार्केटची जी प्राईज आहे ती प्राईज आहे 40 पैसे. एका फळांना आपल्याला 40 पैसे खर्च आहे. ही जी साईज आहे ती साईज आपल्याला 7 इंच लांबीची आणि 6 इंच रुंदीची अशी बॅग डाळिंबासाठी आपल्याला वापरायची आहे. हे जे मटेरियल आहे हे नॉन ओहन पॉलिप्रोप्रेलिन ह्या मटेरियलला म्हणतात आणि हे 17 GSM असलं पाहिजे. 17 GSM जर असेल तर ह्याच्यामध्ये तुमचं वरतून जे आपण औषध फवारतो त्या औषधाचं पाणी पण तिथपर्यंत जातं, म्हणजे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव पण बऱ्यापैकी आपण त्याला टाळू शकतो. आणि दुसरी गोष्ट, हे मटेरियल UV ट्रीटेड असणं पाहिजे. UV ट्रीटेड म्हणजे काय की ज्यावेळेस आपण हे मटेरियल इथं लावतो आहे तर ह्याला जर UV ट्रीटमेंट केलेले असेल आणि सूर्याचे जे किरणं येतात तर ते किरणं इथपर्यंतच येतात, फळांपर्यंत जाणार नाही, म्हणजे आतले जे फळं आहेत ते फळं आपले खराब होणार नाही आहे. तर 5-6% UV ट्रीटमेंट त्याला असणं गरजेचं असतं. हे दोन स्पेसिफिकेशन 17 GSM आणि 5-6% त्याला UV ट्रीटमेंट जर असेल तर अशा बॅग घ्यायच्या आणि अशी बॅग आपल्याला लावायच्या आहेत. बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आहे, साधारणतः त्याचं 40 पैशापर्यंत एक आपल्याला 400 रुपये किलोच्या आसपास मिळतं आणि एका किलोमध्ये 1000 पिशव्या बनतात तर 40 पैसे एका फळाला त्याची कॉस्ट येते आणि लावायची कॉस्ट 10 पैसे तर 50 पैसे. पण ते जे काही आपलं 20-25 रुपयाचं फळं आहे ते फळं आपण उन्हात जेवढे येणारे फळं तेवढे जरी प्रोटेक्ट केले तर आपलं उत्पादन बऱ्यापैकी चांगलं क्वालिटीचं मिळू शकेल. साधारणतः 17 GSMचं जर हे मटेरियल आपण वापरलं तर 17 GSMचं 1 किलो मटेरियल जर आपण घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला 7 इंच बाय 6 इंचाच्या 1000 बॅग तयार होतात. आणि 1000 बॅग आपण ज्यावेळेस लावतो, आपण समजा 1 एकरची बाग आहे आणि मला किती किलो मटेरियल लागलं ते किलो गुणिले 1000 जर आपण केलं, समजा मला 20 किलो मटेरियल लागलं आणि 20 किलोमध्ये मी 20000 बॅग लावल्या तर मला अंदाज येऊन जातो की माझ्याकडे 20000 फळं आहेत आणि ॲव्हरेज साईज जर मी 300 ग्रॅमचा विचार केला तर 20000 गुणिले 300 तर माझ्याकडे 6 टन माल मला रेडी होणार आहे 1 महिन्यात 2 महिन्यात, तो पण आपल्याला एक अंदाज येतो. आता राहिली दुसरी गोष्ट की एक झाडाला ज्यावेळेस आपण 100 फळं आहेत आणि 100 बॅगा लावल्या असा विचार केला आणि एका बॅगची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट साधारणतः 40 पैसे आपण पकडली, आता 40 पैसे कॉस्ट एका झाडाला एका फळाला तर असे 100 फळं आपण जर त्याला प्रोटेक्ट केले तर 40 रुपये खर्च आपला होतो आहे. 40 रुपये खर्च म्हणजे दरात आपण कमीत कमी रेट जर पकडला तर 1 किलोचा आहे, पण तिथं तुमचे कमीत कमी 20-25 किलो फळं जे आहेत ते आपले एक्सपोर्टेबल क्वालिटीचे राहणार आहे, जे सनबर्नने आपले खराब होणार नाही आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची की याचा खूप खर्च येतो, हे शेतकरी बरेच बोलतात की खूप खर्च होतो, पण प्रत्येक फळाची जर किंमत आपण धरली तर हा खर्च जास्त नाही आहे. तर पतंग पण ह्याने बऱ्यापैकी कंट्रोल होतो आणि फळांना ग्लेझिंग चांगली राहते, कलर चांगला राहतो आणि मार्केटला रेट पण आपल्याला बऱ्यापैकी चांगले मिळतात, ते आपले एक्सपोर्टला पण जाऊ शकतात आणि आपल्याला चांगला दर त्याच्यापासून मिळू शकतो. आपण खतं औषधं पाणी सगळं नियोजन एकदम चांगलं करतो, पण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या छोट्या छोट्या गोष्टी न केल्यामुळं वरचा जो उन्हातला सगळा माल आहे तो माल आपला खराब होत असतो आणि ते टाळण्यासाठी या टाईपच्या बॅग आपण वापरून तो जो होणारा नुकसान आहे ते आपण कमी करू शकतो.